सो प्लीज तारीख लक्षात ठेवा, 20 जुलै 31 दिवस फिल्म येते. प्लीज तुमच्या थिएटर्समध्ये जाऊन, जवळच्या थिएटर्समध्ये जाऊन बघा आणि एक विलक्षण प्रवास अनुभवा. थँक्यू सो मच. थँक्यू. चला खूप लागली आहे. बाहेरचं खाऊन कोण थकली ते सगळी प्रमोशन मध्ये जाऊन थकून टाकताय तुम्ही लोक. ऑर्डर करा ना सर काहीतरी. बाहेरचं नाही खायचं. बाहेरचं नाही मला. एक मिनिट. सर सांग काहीतरी बनव ना आमच्यासाठी. इथं कुठं करू? अरे काही पण, म्हणजे आपल्याला आईच्या गावात तसंही जायचंच होतं. मी हॉटेल किंवा घर या दोन ठिकाणीच फक्त काय ते कुक करतो, अदरवाईज कुठे कुक नाही नाही, नाही. आम्ही असं ऐकलं की छान कुक आहे. Yes. चांगलं बनवतो. आमच्या दोघींपेक्षा माझा तर काही संबंधच नाही. अरे तुम्हाला लाज वाटली पाहिजे. नाही काय नाही लाज वाटली? शशांक तू चांगला कुक तू आहे. जे काय बनवशील आम्ही खाऊ. मी बाहेरचं काय खूप कंटाळला. नमस्कार रसिको, मी शशांक शिरीष केतकर आणि मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो रुचकर मेजवानी या यूट्यूब चॅनलवरती. 31 दिवस हा माझा चित्रपट येतोय येत्या 20 जुलैला आणि आम्ही आत्ताच फेसबुक लाईव्ह सुद्धा केलं आणि इतकं काही आम्ही प्रमोशन करतोय त्यामुळे आम्हाला जेवायला, आमचं जिम करायला, डाएट सांभाळायला वेळच मिळत नाही आहे. पुण्यात माझं आईच्या गावात हे जे काही एक हॉटेल आहे त्या हॉटेलमधला जो एक सगळ्यांना आवडणारा पदार्थ आहे मसाला आंबोळी. अत्यंत सोपी रेसिपी आहे आणि पटकन करता येते, हेल्दी आहे. ह्याला थोडंसं आणखीन हेल्दी करायचं असेल तर घरातली तांदूळाची पिठी असेल किंवा हरभरा डाळ, ज्या काही घरात तुम्हाला डाळी मिळतील त्या सगळ्याची पिठं एकत्र करूनही तुम्हाला ही आंबोळी करता येते. पण तुम्हाला पटकन करायचं असेल, काही भिजवण्यात वेळ घालवायचा नसेल, काही ग्राइंड करायचं नसेल तर ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. बारीक रवा 2 वाटी, 2:1 असं प्रमाण आहे. त्यामुळे 2 वाटी रवा असेल तर 1 वाटी मैदा. अगदी जी ट्रेडिशनल आंबोळी असते ना, जी आपली आजी किंवा आई घरात करते, त्याला मी थोडीशी मॉडिफाय केली आणि ती आमच्याकडे जे सगळे कस्टमर असतात त्यांना खूप आवडते. ताक जर आंबट असेल तर ते कमी घालायचं, ताक आंबट नसेल तर संपूर्ण ताकात भिजवलं तरीही चालतं. सो साधारण एक आंबोळी तयार घालता येईल अशी कन्सिस्टन्सी त्याची आणायची आणि त्याचे जे गोळे असतात रव्याचे ते सगळे मोडायचे, नाहीतर मग तव्यावर घातल्यानंतर नेमकं ते पसरत नाही. आणखीन थोडं आपल्याला ते पातळ करावं लागेल. कन्सिस्टन्सी झालेली आहे व्यवस्थित. बरं, बाय द वे ह्याच्यात थोडंसं मीठ घालायचं. काही लहान मुलांना ताक नुसतं आवडतच नाही, तर त्यांना हे उत्तप्यासारखं जेव्हा आपण असं करून देतो ना तेव्हा ते आपोआप पोटात जातं आणि आपण ताक प्यायलेलं आहे ह्या रूपानं हे त्यांना लक्षातही येत नाही. आता हे थोड्या वेळ आपण बाजूला ठेवूया. पटकन आपण आता कांदा चिरून घेऊया. तर हे सगळं करता करता मी तुम्हाला 31 दिवस विषयी थोडंसं सांगतो. ही फिल्म आहे एका ध्येयवेड्या मुलाची. मकरंद असं माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे आणि तो कॉलेजमध्ये नाटक बसवणारा एक मुलगा आहे. सो कॉलेजमधलं नाटक बसवताना त्याला आणखीन एक ऑफर येते. ती एका आंधळ्यांच्या शाळेतलं नाटक बसवण्याची ऑफर त्याला येते आणि ते नाटक बसवत असतानाच त्यांनी एक फिल्मसुद्धा लिहिलेली असते. त्या फिल्मच्या शूटिंगच्या दरम्यान अशा काही घटना घडतात की त्याला एका अत्यंत मोठ्या संकटाला सामोरं जावं लागतं आणि त्यातनं तो कशी वाट काढतो आणि त्याची फिल्म कशी पूर्ण करतो इज 31 दिवस. त्यामुळे एका संघर्षाची ही गोष्ट आहे. सो आपण पटकन टोमॅटो चिरून घेऊया. हाही जितका बारीक चिरता येईल तितकं जास्त चांगलं. मुळात कुकिंग हे ना एक कमालीची आर्ट आहे. जसा एखादा चित्रकार चित्र काढू शकतो, एखादा गायक गाणं गाऊ शकतो, तितकंच प्युअर, तितकंच छान हेही काम आहे. त्यामुळे मला भयानक एकतर आवडतं कुकिंग करणं. सो येस, ऑलमोस्ट आपलं झालेलं आहे. आता कांदा, टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर. मला ती माझ्या आईची रेसिपी आहे त्यामुळे या सगळ्याचं श्रेय मी अर्थात माझ्या आईला देईन. सो हे ऑलमोस्ट आता झालेलं आहे. याला जरा फाईन ट्यून करेपर्यंत मी इथे गॅस लावून घेतो. तवा तापलेला आहे. थोडासा आपण तो बारीक करूया, नाहीतर घातल्या घातल्या लगेच लागायला सुरुवात होईल. त्यामुळे गणपती बाप्पा मोरया. त्या दोघींसमोर पोपट नको व्हायला माझा आता. आंबोळी घातल्यानंतर त्याच्यावर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर. हे दिसताना खूप उत्तप्यासारखं दिसतं पण ह्याचा जो बेस आहे तो अर्थात उत्तप्याचा नाही आहे. ह्याच्यावरती थोडंसं मीठ
लाल तिखट, आणि ज्याला तिखट जास्त आवडतं त्याने ते आणखीन घालावं, काही हरकत नाही. आणि हे सगळं जर अशी ना दाबून घ्यायचं, म्हणजे पलटल्यानंतर ते निघणार नाही शक्यतो. पण आपल्याला हे पलटायचं आहे, कारण कांदा आणि टोमॅटो जो आहे ना तो थोडासा खरपूस होतो आपण जेव्हा दुसरी बाजू भाजतो ना. तवा नॉनस्टिक आहे, सो तेलाची खरं तर फार गरज नाही आहे, पण अगदी थोडं ते आणखीन खमंग होण्यासाठी थोडं आपण तेल सोडूया. आणि मग याला तुम्ही कुठलाही मसाल्यावर वापरू शकता. हे मी अगदी घरात घरगुती बेसिक काय म्हणूया रेसिपी सांगतोय, तर हे फक्त जरा सुटायला लागायची वाट बघूया आपण. सो आता हे व्यवस्थित छान सुटायला लागलेलं आहे, त्यामुळे आता आपण पटकन जरा हे उलटण्याने तर पलटता येईलच, पण काय आहे माझं हॉटेल आहे, त्यामुळे हॉटेलमध्ये माझा जो शेफ आहे ना तो ज्या पद्धतीने पलटतो त्या पद्धतीने पलटण्याचा मी प्रयत्न करणार आहे. येस. सो मगाशी जर मी तुम्हाला म्हटलं की थोडंसं ना ते खरपूस झालं त्याची चव नेहमी चांगली येते, त्यामुळे आणखी थोडं आपण त्याला तेल घालूया. ये बात. जरा गॅस मोठा केला की ते आणखीन छान खरपूस होईल खालनं. आणि आपली मसाला आंबोळी तयार. सो आपली मसाला आंबोळी तयार आहे. करायला अत्यंत सोपी, रुचकर, पौष्टिक अशी घरात करता येईल अशी ही आंबोळी आहे. ही जरा आणखीन सोफिस्टिकेटेड चांगल्या पद्धतीने केलेली तुम्हाला खायची असेल तर तुम्हाला माझ्या हॉटेलला यावं लागेल. झालं का? भूक लागली काय आहे. डिस्टर्ब करतात ना हे येऊन. भूक लागली आहे. हे बघा, ही अशी एक आंबोळी मी केलेली आहे. तुम्हाला सर आता तुम्ही त्याची ऍक्टिंग पाहिली, आता त्याचे कुकिंग स्किल्स टेस्ट पहिलं तुम्ही ट्राय करा, आम्ही खायच्या आधी. हो, मला पहिल्यांदा सांगितलेलं आहे खायला. कशा? चांगलं असेल तर आम्ही सर खातो. तुमचा माझ्यावर विश्वास आहे, मला माहिती आहे. काय सांगाल? अप्रतिम महोदय. अ शशांक जेवढा चांगला ऍक्टर आहे तेवढाच चांगला कुकही आहे. पण इथे ऍक्टिंग नाही ना करते मी, हे खरंच चांगलं आहे ना. फार छान. आणि तुम्ही ऍक्टिंग नाही करता. सगळं नाही, तुम्ही घ्या, तुम्ही घ्या. मला पण आपण पण मला ऍक्टिंग जमत नव्हतं. वा, असा डिरेक्टर पाहिजे. गोल आली हा. व्हेरी गुड शशांक. थँक्यू. अच्छा, मयुरीला गोल बरं, आता ते- जास्त आवडत आहे. मला खाऊ दे, काय कसं झालंय. जेन्युइनली खूप कमाल झालाय. शशांक मला उद्या ब्रेकफास्टला पण करून दे ना please. अरे नाही, आताच तो 3-4 अजून करशील ना. करूया की. भूक लागली आहे, व्यवस्थित खायचंय, म्हणजे एकच सगळे मिळून शेअर करा. आमचं हे सगळं चालू राहणार आहे, पण तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा मेसेज. रुचकर मेजवानीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघायला विसरू नका 31 दिवस 20 जुलैला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात.